लहानपणापासून आपल्या सगळ्यांना मुलांना शिकवण्याची एक हौस असते, पण खरं तर आपण हे कधीच तपासून बघत नाही की घरात किंवा शाळेत किंवा मुलांच्या आजूबाजूला जे घडतं ते त्यांना शिकायला खरंच मदत करतं का? जर तसं असेल तर ते योग्य आहे, आणि जर तसं नसेल तर त्याच्यावर नक्की विचार करायला पाहिजे. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे शिक्षा. अगदी लहानपणापासून मुलांना याची एक सवय लागते की आपलं वागणं जर मोठ्यांना आवडलं नाही तर आपल्याला शिक्षा होते. शिक्षा ही मुलाला अत्यंत अप्रिय अशी गोष्ट आहे. आपलं वागणं कोणाला तरी आवडलंच नाही आहे ही जाणीव मुलांना होते, आणि आपण स्वीकारले गेलो नाही आहोत ही भावना त्याच्या मनामध्ये रुजायला लागते. आणि मग मुलं प्रौढांना आवडेल असं वागायला शिकतात, आणि त्यातनं त्यांना काय चूक आणि काय बरोबर याची जाणीव मात्र विकसित व्हायला मदत होत नाही. कारण त्यांच्या मनामध्ये एकच भीती असते की प्रौढांना खुश ठेवलं पाहिजे. मग ते जे सांगतील असं करू, त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना आवडेल असं वागलं म्हणजे काम भागतं असं एक मूल शिकतं. मात्र प्रौढांच्या अनुपस्थितीमध्ये मुलाची मूळ प्रवृत्ती उफाळून येते. ज्याला ज्याला नाही म्हणलंय ते करून बघण्याची एक उर्मी दाटते, आणि त्यावेळेला मात्र मूल अत्यंत वेगळ्या पद्धतीने वागू शकतं, आणि ते वर्तन योग्य असेल की नाही याबाबत खूप शंका आहे. शिक्षा मुलाला शरमल्यासारखं वागवते, अपमानित करते. मग ती अगदी आई मुलामध्ये झालेली गोष्ट का असेना, पण मूल शरमतं आणि मुलाचा आत्मविश्वास कमी होतो. वारंवार शिक्षा झालेलं मूल जे असतं त्याचा आत्मविश्वास इतका खालावला असतो की त्याचं स्वतःवरती नियंत्रण कमी व्हायला लागतं. प्रत्येक ठिकाणी मूल बावचळू शकतं, प्रत्येक ठिकाणी मूल विचार जास्ती करून वागायला लागतं, आणि आपलं वागणं हे दुसऱ्याकडनं कायम निंदनीय असणार आहे अशी एक भावना मनामध्ये आली की मूल स्वतःवरचा विश्वास सगळा गमवून बसतं आणि आनंद हरवून बसतं स्वतःवरचा, आणि हे अत्यंत घातक आहे. तिसरी गोष्ट अशी आहे महत्त्वाची की शिक्षा झाल्यानंतर मुलाला आपलं काय चुकलं हे कधीच कळत नाही, कारण शिक्षा हे त्याला काही सांगतच नाही. शिक्षा पटकन त्याचं वर्तन बाद करते आणि त्याला ती गोष्ट करण्यापासून ताबडतोब थांबवते. पण काय झालं, कशामुळे हे झालं, काय करून हे थांबलं असतं असा कुठलाही विचार विकसित होत नाही, आणि मुलाला मात्र दचकून फक्त थांबवलं जातं, आणि त्यामुळेही मुलाची शिकण्याची संधी हुकते. आणि मूल फक्त एवढंच बघतं की असं वागायचं नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये. अजून एक गोष्ट अशी घडते की शिक्षेमुळे भेदरलेलं जे मूल असतं ते दुसरीकडे सत्ता वापरण्याचा प्रयत्न करतं. जेव्हा हीच मुलं मोठी होतात ती त्यांच्यापेक्षा लहान असलेल्या व्यक्तींवरती सत्ता गाजवू पाहतात. त्यामुळे शिक्षेची अशी एक मालिका तयार होते, आणि मग मला लहानपणी शिक्षा झाली आहे, मला या मुद्द्यासाठी टोकलं गेलं आहे, हे मी कोणाला करू देणार नाही असं मूल या भूमिकेमध्ये शिरतं, आणि मग दुसऱ्याचंही नुकसान व्हायला सुरू होतं, आणि परंपरा कधी खंडितच होत नाही. नेहमी हा प्रश्न विचारला जातो, मग शिस्त लावायची कशी, मुलं शिकणार कधी, मुलं चूक बरोबर हा विवेक कधी त्यांचा विकसित होणार. पण त्यासाठी शिक्षा वापरावी का हा प्रश्न मात्र आपण कधीच सोडवला नाही. हे अगदी खरं आहे की मुलांकडनं वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये समाजाला मान्य नसलेली किंवा त्या गटाला पूरक नसलेली वर्तनं घडत जातात, आणि ही वर्तनं थांबवणं किंवा त्या वर्तनांमध्ये बदल करणं हे अत्यावश्यक आहे. मग काय करायला पाहिजे अशा वेळेला? शिक्षेच्या पलीकडे काही मार्ग आहेत का नाही, तर ती नक्की आहेत. सर्वसामान्यपणे काय होतं, तू दंगेखोर आहेस, तुला जमतच नाही, तू नेहमी जशी वागतेस, अशा प्रकारे आपण मुलांना लेबल करतो. मुलांची वर्गीकरण करायला लागतं, आणि मुलंही ते ऐकतं. तेही म्हणायला लागतं की हो मी दंगेखोर आहे, हो मी भांडकुदळ आहे, हो मला हे जमतच नाही. आणि अशा वेळेला मात्र ती स्वप्रतिमा घेऊन मूल जेव्हा पुढे जातं त्याचा घातक परिणाम मुलाच्या व्यक्तिमत्वावर होत असतो. मग करायला काय हवं? मुलाकडनं काय घडलंय त्या कृत्याची शहानिशा व्हायलाच हवी. तुझं आत्ताचं जे वागणं होतं ते असं असं होतं, आणि हे अजिबात मान्य होणार नाही हे ठामपणे मुलांपर्यंत पोहोचलंच पाहिजे. त्यातनं मुलाला सवय लागते आपल्या वागण्याकडे त्रयस्थ भूमिकेतनं बघण्याची, आणि मुलाला एक विश्वास मिळतो की माझं वागणं नाही आवडलं पण मी माझ्या आईबाबांना आवडते, मी माझ्या शिक्षकांना आवडते. वारंवार जेव्हा मूल ऐकतं की हे जे तू आत्ता केलंस त्याच्यामुळे असं असं होतंय आणि हे आत्तापासून बंद झालं पाहिजे, तेव्हा मूल त्या वागण्याकडे लक्ष देतं,
ना की स्वतःच्या मिळालेल्या लेबलांकडे. त्यामुळे हे अत्यंत कसोशीने पाळली जाण्याची गोष्ट आहे शिस्तीच्या बाबतीमध्ये, की काय घडलं याच्यावर टीका व्हायला पाहिजे आणि मुलांवरची टीका पूर्णपणे थांबली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आपल्याला असं वाटतं की मूल नियमाने वागूच शकत नाही, मुलांना समजवावंच लागतं. असं नाही आहे. गटात राहताना काही सामाजिक नियम पाळले गेले पाहिजेत याची जाणीव मुलांना करून देणं आवश्यकच आहे. कारण त्यांनी अनेक प्रक्रिया खंडित होत असतात. मग अशा वेळेला जर आपण मुलांना लोकशाही पद्धतीने आपल्या गटात वागण्याचे नियम तयार करायची संधी जर उपलब्ध करून दिली आणि अगदी मुलांच्या पातळीवर उतरून, मग ती गोष्ट का असेना की एका जंगलामध्ये खूप प्राणी होते आणि त्यांची पाण्यावरनं भांडण होत होती, तर ह्या प्राण्यांना कशी बरं मदत करूया असा प्रश्न विचारला की मुलं अगदी खूप पर्याय दिले देतात. मग त्याच्यात ओळीने येणं असेल, क्रमाक्रमाने पाणी पिणं असेल, पाणी ज्याला खूप तहान लागली असेल त्यांनी मागणं असेल. म्हणजेच आपण इथे काय केलं, मुलांना त्यांच्या त्यांच्या विचारांनी त्यांच्या त्यांच्या वागण्याला दिशा देण्याचा एक पर्याय उपलब्ध करून दिला. स्वतःहून तयार केलेले नियम मुलं कधीच मोडत नाहीत. खेळताना होत नाही का असं, मुलं एकमेकांना त्या नियमांची जाणीव करून देतात की असं नाही, इथे टप्पा म्हणजे आऊट, मग तो झालाच आता आऊट, आता नाही असं करायचं. आणि मग तो गट हे सगळं स्वीकारतो आणि मग ह्या नियमांचं पालन करणं मुलांना अगदी सहज शक्य आहे. आणि आपण लोकशाही राष्ट्र आहोत, आपल्याला एकमेकांशी बोलून हे करणं अगदी शक्य आहे. शेवटची गोष्ट, आपण जे बोलू त्यातनं मुलाच्या आत्मसन्मानाला कुठेही धक्का लागणार नाही आणि शिक्षेचं एक वातावरण किंवा जे शिस्तीचं वातावरण आहे त्यातली सूचना संपल्यानंतर मुलाचा स्वीकार हा अगदी पूर्ववत झाला पाहिजे. म्हणजे मुलाला आपल्या नात्यांमध्ये असलेला विश्वास दृढ झाल्याची एक भावना येते. आणि संवाद आणि विश्वास हा महत्त्वाचा पाया आहे मुलाला घडवण्याचा. जर आपण मोकळेपणे संवाद करणारे असू आणि मुलाला विश्वास असेल की ही थोडीशी ओरडली तरी ही क्षणात शांत होते आणि आपल्याशी बोलायला लागते, तर मुलाला आपल्याबद्दल एक विश्वास वाटतो आणि मग थोडंसं रागवलं तरी मुलाचा अपमान होत नाही. मुलं ते सहन करू शकतात. मुलं त्याच्यावर विचार करू शकतात की आपल्याला ओरडलं गेलं आहे याचा अर्थ आपल्याकडनं काहीतरी झालं आणि मूल त्याच्यावरनं संवादाच्या पातळीवर येतं. आणि कधी मूल आपल्यालाही सांगतं की आता तुझंही चुकलं, तू असं कर. आणि त्यावेळेला मोकळेपणाने संवादातनं हे मान्य करायला पाहिजे की शिस्तीचे नियम हे सगळ्यांसाठी सारखेच आहेत. त्यात प्रौढ आणि मुलं असा भेद नाही आहे. गटात वागताना सगळ्यांचे नियम सारखेच असले पाहिजेत. त्यामुळे शिस्त आणि शिक्षा याचा संबंध हा संवाद आणि विश्वास असा असला पाहिजे, जेणेकरून मुलांना आपल्या वागण्याला स्वयंशिस्त लावता आली पाहिजे.